हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। तर आज आपण व्हेजिटेबल सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी एका बाउलमध्ये बारीक कापलेला कांदा घालून घेतलेला आहे, त्यासोबतच किसलेलं गाजर, बीट, बारीक कट केलेले टमाटर, 1 चम्मच हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तरच घाला। आणि थोडं ब्लॅक पेपर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चम्मच तेल, हे सर्व घालून आपण मिक्स करून घेऊया। ते हे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे। आता आपण ब्रेडला थोडं केचप लावून घेऊया। आणि त्यावर तयार केलेला मसाला आपण ठेवून घेऊ। नंतर आपण दुसऱ्या ब्रेडला सुद्धा केचप लावून घेणार आहोत। केचप लावून झाल्यानंतर आपण त्याला पॅक करून घेऊया। अशा प्रकारे आपण त्याला पूर्णपणे पॅक करून घेऊ। इथे मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये बटर घालून घेऊ। बटर ऐवजी तुम्ही तूप किंवा तेल सुद्धा घालू शकता। आणि त्यावर तयार केलेले ब्रेड ठेवून छान त्याला क्रिस्पी आणि ब्राऊन येतपर्यंत त्याला छान भाजून घेऊ। इथे आपण हे पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता छान असे कलर आलेला आहे त्याला। आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता छान क्रिस्पी झालेले आहे, कलर सुद्धा छान आलेला आहे। आता आपण याला कट करून घेऊ। मस्त कलर आणि क्रिस्पी झालेले आहेत। कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा। तोपर्यंत खात राहा। बाय बाय।